हाय व्ह्यूअर्स, आज आपण म्हणणार गुलगुले गुळाचे. तर इथे जे आहे ना, तुम्ही ह्याच्याऐवजी साखर पण वापरू शकता. इथे मी 1 वाटी गुळ घेतलेला आहे. हे पहा. आता 1 वाटी गुळ जो आहे तो आपण एका पातेल्यात काढून घ्यायचा आहे आणि जितका गुळ आपण घेतलेला आहे ना त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा. आता हा गुळ जो आहे थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे आणि हा पूर्ण विरघळेपर्यंत तुम्ही ह्याच्याऐवजी गुळ किसून पण घेऊ शकता. हा विरघळला, ह्याला 10 मिनिटं लागतील. आपण असंच झाकून ठेवूया. त्यानंतर पुढे बघायचे की आपण काय करायचे ते रेसिपीसाठी. हे पहा व्ह्यूअर्स, आता जो आपला गुळ आहे ना, जो मी ठेवला होता तो आता छान असा विरघळलेला आहे. आता तो आपण गाळून घ्यायचा आहे कधीही गुळाचं पाणी, कारण ह्याच्यामध्ये खाली कचकच असू शकते. त्यामुळे कधीही गुळाचं, हे पहा किती ह्याच्यात कचकच आहे, नेहमी गुळाचं जे पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे. आता आपलं हे गुळाचं पाणी तयार आहे. तर ह्याच्यात आपण ऍड करणार आहे, इथे आहे 5-6 वेलच्या मी कुटून घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा बडीशोप. आता तुमच्याकडे ह्याच्यापैकी काहीही नसलं तरीही चालेल, तरीही तुम्ही गुलगुले बनवू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकणार आहे. आणि ह्याच्यात जितकं मावल ना तितकं आपण गव्हाचं पीठ टाकायचं आहे. थोडं थोडं करून टाकायचं आहे. हे पहा, आता थोडं थोडं करून हाताने मिक्स करायचं आहे. जितकं ह्याच्यात मावल ना तितकं पीठ आपण ह्याच्यात मिक्स करणार आहे गव्हाचं. 1 वाटी पीठ मी घेतलेलं आहे. आपल्याला भजीचं पीठ असतं ना, अगदी तसंच बनवायचंय. त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असलं पाहिजे हे. तर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपण या वाटीने 1 वाटी गुळ घेतला होता, 1 वाटी पाणी घेतलं होतं आणि त्याच 1 वाटी गुळ आणि 1 वाटी पाणीला हे मला 2 वाट्या गव्हाचं पीठ लागलेलं आहे. हे पहा, अशी तुम्ही आपली पिठाची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. हे पहा, भजीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट. हे पहा, बघू शकता तुम्ही. आणि हाताने मस्त एकजीव करून हे मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही गुलगुले सोडाल ना तेलामध्ये, तर हे पीठ खूप हाताला चिकटतं, त्यामुळे व्यवस्थित सोडायचे आहेत. आता हे जे पीठ आहे हे आपण असंच झाकून ठेवायचं आहे मुरण्यासाठी 15 मिनिटं. पहा, आता आपलं गुलगुल्याचं जे पीठ आहे ना ते रेडी आहे. आता आपण ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. पहा, 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपल्या गुलगुल्याचं छान पीठ भिजलेलं आहे. तर आपण ह्याच्यात 1 चिमूट भरून खायचा सोडा ऍड करायचा. हे बनवायच्या आधी ऍड करायचा, आधीच ऍड करून ठेवायचं नाहीये. आता आपण हा सोडा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याच्यामुळे काय होतं ना, गुलगुले एकदम छान आणि हलके फुलके होतात आणि एकदम डबल साईज मध्ये फुगतात. आता मी गॅसवरती तेल देखील तापायला ठेवलेलं आहे. तर आपण मध्यम आचेवरती गुलगुले तळून घ्यायचे आहेत. हे पहा, सोडा मिक्स झालेला आहे. तुम्हाला हाताने जमत असेल तर हाताने भजी सोडा गुलगुल्यांची, किंवा मग चमच्याने सोडली तरीही चालेल. हे पहा, आता तेल आपलं ना तापलंय की नाही हे बघण्यासाठी थोडंसं आपण गुलगुल्याचं पीठ जे तेलात पडलेलं नाही, त्यामुळे इथे हे पहा छान असं तेल तापलेलं आहे आपलं. आणि बघा, लगेचच पीठ वर आलंय. म्हणजे मीडियम आचेवरती आपण हे ठेवायचं आहे गुलगुले तळायला. हे पहा, इथे मी टिश्यू पेपर अंथरून घेतले ते एका ताटामध्ये. आपण गुलगुले त्याच्यात काढून घेणार आहे. तर पहिला आहे ना, तुमचा हात आहे ना पाण्यामध्ये बुडवायचा आहे, ओला करायचा आहे थोडासा, आणि मग गुलगुले सोडायचे, म्हणजे सोडायला सोपे जातात. आणि हे पहा, असे छोटे छोटे भजी सारखे सोडून द्यायचे आहेत. हे अगदी साईज मध्ये डबल होतात आणि तळत आले की आपोआप पलटी होतात. हे पहा, छान असं मीडियम टू लो फ्लेमवरतीच तळायचे. जास्त हाय करू नका, नाही तर वरून पीठ करपेल आणि आतमध्ये जे गुलगुले आहेत ते कच्चे राहतील. हे पहा,
एका वेळेस जास्त गुलगुले पण सोडायचे नाहीये, नाहीतर मग तेलाचं जे टेम्परेचर आहे ना ते कमी होतं. हे पहा, तळून झाल्यावरती बघा आपोआपच हे पलटी झालेले आहेत. ह्याला पलटी करायचीही गरज पडत नाही गुलगुल्यांना. आता छान असं मस्त सोनेरी रंगावरती आपण हे गुलगुले जे आहेत ना ते तळून घ्यायचे आहेत. हे पहा, तळत आले की छान अशी स्वतःच हे पलटी होतात. आणि जे नाही झाले त्यांना तुम्ही पलटी करून घेऊ शकता. हे पहा किती छान रंग आहे. पहा, अशा रंगावरती आपल्याला तळायचे आहेत. हा जो गुलगुला आहे ना तशा रंगावरती. आणि बघा आपण किती छोट्या आकाराचे गुलगुले सोडले होते ना, तर किती छान त्यांचं मस्त असे टम्म टम्म फुगलेले आहेत. हे खायला पण खूप स्वादिष्ट लागतात आणि लहान मुलं तर आवडीने खातात. आणि हे अत्यंत पौष्टिक आहे, कारण ह्याच्यामध्ये फक्त गूळ आणि गव्हाचं पीठ आहे, बाकी काहीही आपण ह्याच्यात ॲड केलेलं नाहीये. आता आपण ते काढून घेऊया. तेल पूर्ण निथळून घ्या. गुलगुल्यांना अगदी गुलाबजामचा कलर आलेला आहे. आता मी अजून एक बॅच तुम्हाला सोडून दाखवते. पहिला हा तोला करायचा आहे पाण्यामध्ये आणि अगदी छोटे छोटे गुलगुले सोडायचे. ते साईजमध्ये डबल होतात सोड्यामुळे. आणि लक्षात ठेवा, तुम्हाला गुलगुले तळायला घ्यायच्या आधीच सोडा ॲड करायचा, आधीच ॲड करून ठेवू नका. हे गुलगुले तुम्ही देवाला नैवेद्य म्हणून पण बनवू शकता. हे पहा, सोडून घेतलेले आहेत मी सगळे गुलगुले. एका वेळेस जास्त सोडायचे नाहीयेत आपल्याला. हे पहा, सोडल्यावरती किती होते छोटे छोटे. आता किती छान मस्त असे टम्म फुगलेले आहेत. हे पहा, आता मी अशा प्रकारे सगळे गुलगुले तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपले मस्त असे गरमागरम असे गुलगुले तयार आहेत. हे पहा, मी तुम्हाला जाऊन दाखवते. आपण सोडले होता तेव्हा किती छोटे होते, आता बघा किती छान मस्त टम्म फुगले तळल्यानंतर. तर हे गुलगुले खूप छान लागतात चवीला पण, आणि प्रसाद म्हणून तुम्ही हे दाखवू शकता. तर माझी जर गुलगुल्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.